परीक्षा दोन दिवसावर आले आणि पोरगा आजारी आहे ही गोष्ट कुठली आई विसरू शकेल? भावळट माणूस दोन दिवसात काय अभ्यास करणार आहे? देवचसाठी कुणी गाववाल्यांनी करणी तर केली नसेल आपला पकल्या शिकून चवरून बाजीराव होऊ नये म्हणून? माझी इच्छा आहे पकल्याने डॉक्टर व्हावं, वकील व्हावं, पतंग उडवण्यापेक्षा वैमानिक व्हावं, खेळण्यातील बंदूक हाती घेण्यापेक्षा खरी खुरी बंदूक हाती घेऊन देशरक्षण करावं. होईल, सगळं काही ठीक होईल, पण कुणाची दृष्टी लागू नये आपल्या सुखी संसाराला. याला तू सुखी संसार म्हणतेस काय वायंगणकर? या चिंदरकर, या खुर्ची दे ग. ऐकलं पकल्याला ताप आलाय म्हणे. तुमच्यापर्यंत या बातमीचं सर्क्युलेशन पोहोचलं वाटतं? अहो त्याची परीक्षा आली आहे जवळ. हो ना, काहीतरी करण्याची नळ दिसते. हो नक्कीच. अहो या जगात कुणाचं कुणाला बरं बघवत नाही. हो ना. आता तुम्हाला सांगतो, माझ्या पर्ड्यात एक आंब्याचं झाड होत. त्या आंब्याच्या झाडाला मोहर आला रे आला की आमच्या समोरच्या घरातले ते कोयरेकर आंब्याचं पान घेऊन देवळासमोर असं चोडून टाकायची. एका रात्रीत अख्ख्या आंब्याचा मोहर गळून पडलाच म्हणून समजा. मी काय म्हणतो चिंदरकर, काय हो, देवापुढे हात जोडून वर्तमान पत्राचं पान चुरगाळलं तर संपादक गळतो का? मला कोयरेकरांना भेटलंच पाहिजे. काय सांगता, भेटलंच पाहिजे? अहो कोयरेकरांचं झाड केव्हाच गळलं? शेलटकरांनी मूठ मारली. कोणाला सांगू नका. बस करावं चिंदरकर, आधी मला हे सांगा पकल्याला नक्की काय झाले? पकल्याला नक्की म्हणजे हा बहुतेक जगबुडी होईपर्यंत विचार करत राहणार. पकल्याला नक्की कुणीतरी करणी केली. करणी आणि ही करणी नाहीशी करायला भगत आणला पाहिजे. चला बाकी सगळं मी बघून घेतो. हा त्याची तुम्ही काय काळजी करू नका, पण ते तुम्ही या भक्ताकडे जायला केस कापाय पण येईल नाही हो. हा आता जात आहे आणि त्या भक्ताची अशी चांबडी लोलवत आहे की सटमंद फटमंद ठाकमंद ठॅक. आपल्याला काय करायचंय? दृष्टी आणि सृष्टी देवाची करणी आणि नारळात पाणी. देव काय व्हायला चालतंय तू? देव कधी नारळावर करणी करताय? हा भगत जल्ला महादेवरावकडनं पैसे वसूल करणार, उकळणार तो. हा अशी जर अंगाऱ्या दुपाराने माणसा बरी व्हायला लागली तर मग बघायच नको. चला उदबत्ती लावा. हो लावतो. अहो चार पाच काड्या स्टो पेटवायला ठेवा. मग जाताना आम्हाला चहा नको? हा ना चहाची पडली. बोल पोऱ्या, तुझ्या पोटात दुखतंय
पाहिलं करणी गेली की सरळ पोटात जाऊन बसले. काही करा पण करणी पोटाच्या बाहेर काढा. बघा कशी बाहेर काढतात ते आता. सट म्हणता फट म्हणता ठक म्हणता ठॅक. हा काय खेळ आहे? है खेळ काय? करणी उतरवत आहेत तुंबडूजी महाराज. तुंबडूजी? तुंबडूजी चालला काय कॉमिक नाव आहे. हा कोण मनुष्य योनीतला दिसत नाहीये. मनुष्य योनी? हा हा राक्षस योनीतला माणूस आहे. राक्षस पण घाबरायचं नाही हो. आज माझा उपवास आहे कोणाला खाणार नाही. पूर्व दक्षिण पश्चिम उत्तर उतर जाओ काली मंतर. बामणदेव व्यासदेव गावदेव मसानदेव. ते घोडपदेव आणि तारदेव राहिला. चुपे नस्तरवाले बोलते पान. जनेच्या बाबानू भूताच्या डॉक्टरना असा त्रास द्यायचा नसतो. करणी अंगावर उलटली म्हणजे नारळ पाहिलात आता या नारळात या पोराच्या पोटात सगळं येणार. हा सगळं येणार. काय चालला फेकतो तुम्ही? तुमच्या लोकांना नळ फोडतील नाही तर. आता बघा माझी प्रचिती. जय काली कलकत्ते वाली तेरा वचन न जाय खाली. जय भगवानी हाल करने के. उतर जा आजा इस पेड़ की खोपड़ी में नहीं तो बंद कर दूंगा इस नारियल में. आजा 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 आजा. आता करणी उतरली नारळात. तुंबडूजी आम्हाला दिसायची कशी हो? नकोच मेली ती दिसायला. पोऱ्याला जरा आराम पडू दे. हा परीक्षा आहे त्याची. हा नारळ पाहिला. तुंबडूजी किती रुपयाला गावला हो? आता एक शब्द तरी बोलला तरी जादवानू जरा एवढी वेळ निभावून दे. मग काय जाबडायचंय तो जाबडा. तुंबडूजी महाराज लेकरावर दया करा. करतो. नारळ फोडल्यावर दिसेल या पोराच्या पोटात काय काय होत ते. सकाळी त्याने बटर खाल्ले होते. बटर? बटर झाला. जादूच्या दिव्यात राक्षस सारखा हसताय. पहिलं हे या पोराच्या पोटात होत. आता त्याची पोटदुखी थांबेल. बोल पोरा तुझी पोटदुखी थांबली का नाही? खरं सांग नाही तर या वेताच्या छडीनं फोडून काढीन तुला. बोल पोटदुखी थांबली का नाही? ताप उतरला का नाही? पहिलं माझ काम झालंय. चिंता मी निघतो. चल चल चल. एवढ्या सगळ्या वस्तू पोटात असताना जल्ला पोरगा जगला कसा? मेला असता पण वाचला. पण पुन्हा कोणी करणी केली तर मी जबाबदार नाही. कोण करणी करणार? जवळपासचा माणूस. आज तो बोल वचन. आज याच्यापासून सावध राहा. चिंदरकर करणे उतरवण्याचे 500 रुपये माझ्या ऑफिसात आणून द्या. काळजी करू नका. प्रथम मी माझ्याकडे घेतो नंतर तुमच्याकडे आणून देतो. चांगली तुंबडी भरत नाव. तुंबडी भरत नाव. नास्तिक माणूस. म्हणजे काय असतील? आस्तिक माणूस. नास्तिक म्हणजे आस्तिक. कळला ना? मी स्वस्तिक आहे. तुंबडू
तुका तन्मील करना का आका तुका जादव का बोका पलाला पलाला अगदी सट म्हणता फट म्हणता ठक म्हणता ठक जादवराव ते तुमडोजी महाराज तुम्हाला नास्तिक म्हणाले म्हणून मला माफ करा जाऊ द्या माधवराव त्यांना सांगणं म्हणजे उपडे ह्याच्यावर घड्यावर पाणी आहे कळलं काय तुम्ही जरा इकडे या काय काय मग त्या करणीचे पैसे माझ्याकडे द्या हो देतो मना मना एक वार्ता कळली नाही तुमडोजी महाराज डायरेक्ट स्वतः पैसे का नाही येत या चिंदरची चिंदी कशाला मंदी लोमकोला ठेवलीन चला करा करा तुमडोजी महाराजांची चेष्टा करा अरे पण त्यांचा कचका तुम्हाला माहित नाही भल्या भल्या नास्तिकांच्या तंगड्या खेकड्यासारख्या मोडून त्याने गळ्यात घातलेल्या आहे समजलं या जाधव्याला हे सगळं भारी पडणार काय जाधवराव नाही राण्यानू काय झालं की तब्येत बिघडली म्हणजे कालपासनं पोट जरा खाण्यामध्ये वगैरे फरक पडला असेल काल काय झालं ना की आमच्या मिलमंदी मी वाटाण्याची उसळ खाल्ली तवापासनं या असा होत आहे आमच्या मिलची वाटाण्याची उसळ म्हणजे जगात प्रसिद्ध हो एकदम प्रसिद्ध म्हणजे काय सालावरती आणि वाटाणं खालती काय औषध वगैरे काय केलं की नाही केलं केलं तर करायला पाहिजे नाक्यावरचा डॉक्टर आहे ना त्याचा औषध घेतला पण तेव्हापासून जास्ती झाला मी तुम्हाला एक उपाय सांगू काय चार दिवस जेवण सोडून द्या उपाशी राहा त्याची तब्येत बघा थंड येतो मी आज जरा जाधवचा आशीर्वाद घेतला जेवायला उमडी उडे आहेत ना तुम्ही जरा लक्षात ठेवा ते जेवायचा हा बिलकुल जेवायचा नाही चालला तुझा मोहरा कारपाटला कालीच कालचा तर धूर टाकून गेला मला सांगता जेवायचा नाही स्वतः चालला वडे सागोती खाया तुला नाय राण्या सरळ केला ना तर सट म्हणता फट म्हणता ठक म्हणता ठॅक ठॅक टकले साफ करून घे ओम रम रेम छुम छम फट ओम भम रेम लिंब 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 काय जलवानू काळा थांबल्यात नाही अजून काही विशेष फरक नाही औषध बंद बंद म्हणजे अजिबात बंद म्हणजे औषध तुम्ही घेतलं होत तरी मी ना सांगताय तुम्हाला विशेष नाही फरक म्हणजे चिंदरकरांनी सांगितलं तेच खरं झालं चिंदरकर तो आपला सुकडा बोंबील त्यानं सांगलीला कधी खरा होत आहे हो पण तुमच्या बाबतीत खरं झालंय कसा हो तुम्ही तुमडोजी महाराजांची चेष्टा केली काही गरज होती तरी केली रागानं निघून गेले ते जांभे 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 रागाने अरे कावल्याच्या शापानं कधी ढोरा मारतात पण पोटात कळा मारतात म्हणजे तुमडोजी महाराजांनी माझ्या पोटावर करणी केली असं म्हणताव की काय तुम्ही तसंच म्हणावं लागेल जाताना तुमडोजी महाराज काय म्हणाले होते एकेकाला बघून घेईन आका तुका धनमिल का नाका तेव्हा फिदी फिदी हसलात
आता भोगा आपल्या कर्माची फळ. त्या तुंबडूजीला धनमिलच्या नाक्यावर गाठताय आणि खेटरण मारताय. सट म्हणता, फट म्हणता, ठक म्हणता, टॅक. तसं केलं ना तर पोटातून मिलचा भोंगा बाहेर काढतील. महादेव राहाव, तुम्ही मला घाबरवता. नाही, सावध करतोय. अजून वेळ गेलेली नाहीये. त्या तुंबडोजी महाराज जाऊन माफी मागा. त्यांना सांगा मी मूर्ख बालक, चुकलो, मला जीवदान द्या. जीवदान? हा, शिंदलकीच्या ना पायतान देत आहे, पायतान. सट म्हणता, फट म्हणता, ठक म्हणता, ठॅक. परत एकदा सट म्हणता, फट म्हणता, ठक म्हणता. एवढी गुरुमी असेल ना तर तुमचं तुम्हीच बघा. ते केवढे, तुम्ही केवढे, ते योगी महान साधू पुरुष आणि तुम्ही. वारं वा, पोटात दुखायला लागला, चरबी चरली होय. ते योगी मी कोण, ते हे. अरे तुझा पगार किती आणि बोलताय किती. त्या तुंबडूजी महाराजाकडे जाताय आणि गोडगोड गोडगोड बोलून नारळाची युक्ती बाहेर काढताय. अशी काढताय की सट म्हणता, फट म्हणता, ठक म्हणता, ठॅक. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पकल्याला आराम पडला? नाही, अजून पूर्ण नाही, पण पडेल. तुंबडोजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे करणी उतरली. पकल्या जेवला? काय जेवला? तळलेले वले बोंबिल निकालवा. मग काय, कोण बी जेवीन. देवा कृपा कर आणि माझ्या पकल्याला लवकर बरा कर. माझ्या कुठे कुठे गेल्या? आंघोळ करण्यापूर्वी तर इथेच ठेवल्या होत्या. सकाळपासून जादवीनीशिवाय घरात कोणीच आलं नाही. म्हणजे जाण्याच्या अवशी, भोजण्याच्या अवशी. अगो माझ्या कुड्या हरवल्या, तू कुठे बघितल्यास? हरवल्या? हो. मग मला दिसतील कशा? आणि काय गो, तुम्हालाच काय विचारला? मी काय तुला चोर वाटलो? नाही गो, सहज म्हटलं. कुड्या हरवल्या, तुझ्या कानावर घालावा. वायंगणकरणीच्या कुड्या हरवल्या. करणी बाबा करणी, वायंगण करणी सगळ्या घरावर करणी झालेली आहे. ओ कदाचित त्या कुड्या तुझ्या पोटातच असतील. दादोराव, अचानक कुड्या हरवल्याचं तुम्हाला विचारलं तर एवढं काय मनावर घेतात? नाही नाही, हिच्यावर करणी झालेली आहे म्हणून तर आमच्यावर आरोप घातली की नाही. मग आता हिच्यावरची करणी मी उतरवत आहे. हा ओ तुला काय रे धाड भरली चिपला. ओम रिम रिम चिम फटफटी. हा जय बगलाव अंगात आला. जय काली कलकत्ते वाली, तोड़ दे तुंबडूजी की नली और मार दे चिंदरकर को गोली. जय ओम रिम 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 फटफट फटफट. जागवा फटफटी आणि बांधा ही अंधश्रद्धेची वलकटी. भोंगा वाजला गाय. बोल नारळ बोल, कुठं आहेत त्या कुर्या? हा त्या कुड्या या कुडीत आहे. पोटातल्या कुड्या नारळात? वच्छे तू भाताबरोबर गिळल्यास? नाही, मला रागाबरोबर मूग गिळायची सवय आहे, कुड्या नाही. वायंगणकरणी आता बरा वाटतंय ना? पण मला काय झालाच नव्हता तर. मग या कुड्या नारळात कशा आल्या? सांगताय आता. हा नारळ, हा त्याचे डोलं, ते डोलं फोरायचे, आतमध्ये मग कुड्या खिल चुका हातोडा हमाल दस्ता सगळा काय टाकायचा, नंतर शेंडी अलगद करायची, नंतर परत मग ते ह्यालाही
चिकटपट्टी लावायची आणि मग शेंडीला गम लावायचा आणि मग ते अंगावर फिरवायची आणि मग सांगायचं की सगळी भूतावल पोटात आहे. म्हणजे पकल्यावर करणी झालीच नव्हती. 500 रुपये घेऊन गेला तो तुमडोजी. 500? मेला रक्त ओकून मरेल. आता पायला लकवा मारेल मेल्याच्या. मेल्यावर लकवा कसा काय मारेल? त्या कुड्या घेऊन कानात घाल. या गे कुड्या वाईंगण करणी घे. हा मग पकल्याचा ताप कसा उतरत नव्हता? सांगताय या पकल्याला परीक्षेला बसण्याचा कंटाळा आला म्हणून यांनी नाटक ऐकले होय की नाही रो? आवाज नाही पाहिजे. अरे मना आवाज येत आहे. मनावर येत मारीन कानपडात घालीन घोणपडात. अरे जल्ला तुझा मोरानी करपट लागली. तू काय समजताय का मला? बापाशीला मना सांगताय. अरे तरी पण हा मारीन धरून मला कर्दन काल म्हणतात. बापाशीला विचार. पकल्या राजा शीख रे शीख मोठा हो. वकील डॉक्टर इंजिनियर शिख रे शिख शिख.